Welcome to BoreCharger, a unique, innovative, patented smart rainwater harvesting technology that recharges borewells and improves their yield. नमस्कार, माझे नाव आदर्श अन्नाराव पवार, गावाचं नाव वाडी बामणी, जिल्हा धाराशिव, तालुका धाराशिव. आमच्या शेतामध्ये बोरचार्जरची टीम आली होती. त्यांनी आमच्या बोरमध्ये कॅमेरा सोडला. सोडल्यानंतर त्यांनी कॅमेऱ्याच्या सहाय्याने खडकाचे प्रकार दावले आणि आमच्या ह्या क्रिसिंगला त्यांच्या मशीनीच्या सहाय्याने कट मारले. त्यामुळे आम्हाला जे वरचं 20 फुटावरचं पाणी आहे ते त्याचा साठा आमच्या बोरमध्ये होणार नंतर. त्यामुळे आमचं बोर जे आधी चलत नव्हतं ते आता इथून पुढे थोडं जास्त चालणार. त्यामुळे त्यांनी जे कट घेतले त्यामुळे आमच्या बोरचे पाणी जे आधी कमी झालं होतं त्यामुळे ते वाढेल. त्यामुळे BoreChargerचं आणि त्या कंपनीचं धन्यवाद. Let's recharge and replenish borewells, क्योंकि जल है तो कल है. Contact us.